महेश महादेव मांजरेकर आमची कुलदेवता भगवती सप्तेश एका नमन करून आणि माझे बाबा महादेव निळकंठ मांजरेकर त्या गावात बोमी म्हणून ओळखतात आणि बोमीचा खाजा ह्या संबंध एका फेमस हा. केन्नापासून हे खाजे करताले? केन्नापासून? आता कितली वर्सां जाली आसतली? जवळजवळ म्हाका आमच्या आज्यापर्यंत चालू असला सुरवात. मग बापायन सांभाळ आमच्या म्हणजे तेका आता बोमी म्हणतात तेका. मग आमचो भाव भालचंद्रे द्वारकानाथ आणि अनंत मांजरेकर आणि त्याच्या फाटल्यान मी आम्ही जवळजवळ आता म्हाकाच आता जवळजवळ 64 वर्सां जाली. आमच्या पेण धारगळ मतदारसंघाचे आमदार त्यांना देऊ मांद्रेकर असले आणि त्यांनी तुमच्याकडल्यान खंय फाव राष्ट्रपती दिवपाक गेल्ले. शंकर दयाळ शर्मा ते केन्ना असो काय अंदाज तो? त्या उपसभापती असले त्यांना आणि मुद्दम म्हाका सांगला आपण म्हणलो हयसून दिल्ली वयता आणि हे फाव आपण म्हणलो राष्ट्रपती पर्यंत पावयता तिचे. त्या तेंच्यांनी एक माझी एक ह्या कलेची तेंच्यांनी बरी ह्या केली आणि दिल्ली पर्यंत तुमचे फाव पावले. आता तुम्ही तुमच्या मिठाई दुकान कितें कितें करतात? मिठाई दुकानाचेर आमचे आता हे तुम्ही आयटम दाखयले ते म्हणजे सरासरी जवळजवळ फाव खाजे लाडू बिडू खाजे बिजे सगळ्या गोंयात असतात. आम्ही हे पारंपरिक आमच्या आज्यापासून ते आजपर्यंत माझ्या जो मी आजपर्यंत आसय तोपर्यंत हे चालू दवरलेले आहा आम्ही आयटम. हेतूर खाजा फेणोरी भक्कम पेडे बदामी आलो मेसूर पाक काजू बर्फी जावं बाकीचे हे सगळे आयटम आहात ते सगळे आम्ही स्वतः घराकडे करतो. सगळे सामान दुकानातून हाडून. कोरोना काळात लुकसाणी झाली तुमकां? कोरोना काळात 2 वर्सां दुकानां घालूंक मेळ्ळी ना? 2 वर्सां आमकां भयंकर त्रास जाले. सरकाराकडून काय आर्थिक मदत? अजूनपर्यंत आमकां आर्थिक मदत काय ना, पण आता चांगला 5,000 रुपये काहीतरी दितो म्हणून. पण आता गेले 2 वर्सां येदे व्हडले बघा आमच्याकडे आता हे जात्रासाठी जवळजवळ 10 कामगार तरी येतात. कामगारांचो पगार आणि त्यांना म्हणजे काय ह्या शक्य नसला न्हू. आणि तरी असताना त्यांचे अजून आता अंदू सुरुवात झाली आता ह्या एकादशी आणि जवळजवळ ह्या आमच्या पेडण्या तालुक्यातले लोक आता कोण ह्या धंद्यात येवपाक तयार ना. तरी असताना आमचे जे हे आता कामगार असतात पहिलीपासून साधारण हे साखळे बिचोले किंवा बेतकेचे ती आता 2 बायलां सुद्धा ती मुद्दम महिला म्हाका एक महिलांक सुद्धा सांगायचा आमच्या एक जर ह्या कलेन तुमकां ही जी त्यांचे जे ग्रुप आहात त्यांच्यानी ह्या कलेक माझ्याकडे संपर्क साधचो. तुम्ही शिकवपाक तयार आहात विदाउट 1 रुपया सुद्धा न घेतात. कित्याक तर आमच्या गोयची ही परंपरा ही एकच हैसर माजण्यान आहा माझ्याकडे आणि स्वतः ही आयटम करतोय मी स्वतः आजपर्यंत. म्हाका 64 वर्सां जाली आणि हे लोक जे आहात ते आज हे सारखे ट्रेनिंग जाल्ले आहात.